अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदापासून सर्व सत्तापदं दिली तरीही चव्हाण यांनी काँग्रेसचा हात का सोडला, हा सवाल आता काँग्रेसनंच उपस्थित केलाय. अशोक चव्हाण यांनी संकट काळात काँग्रेसला दगा दिल्याचा आरोप आता होऊ लागलाय. माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाणांचे हे फोटो नांदेडच्या चव्हाण घराण्याचा डीएनए काँग्रेसचा असल्याचं सांगण्यासाठी पुरेसे आहेत. काँग्रेस म्हणजे चव्हाण आणि चव्हाण म्हणजे काँग्रेस असं समीकरण होतं. शंकरराव चव्हाणांना काँग्रेसनं 2 वेळा मुख्यमंत्रीपदाची संधी दिली, केंद्रीय गृहमंत्रीपद, केंद्रीय संरक्षण मंत्रीपद दिलं. अशोक चव्हाण राजकीय उमेदीच्या काळात दिल्लीच्या वर्तुळात रमले होते. गांधी घराण्याशी शंकरराव चव्हाण आणि अशोक चव्हाणांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. अशोक चव्हाणांनाही काँग्रेसनं सलग 2 वेळा मुख्यमंत्रीपद दिलं. त्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणून यांना सुद्धा खूप वाव, खूप संधी ही काँग्रेसनं दिलेली आहे. मुख्यमंत्री म्हणून राहिले, मंत्री म्हणून राहिले, प्रदेशाध्यक्ष म्हणून राहिले. ह्या सगळ्यानंतर आतापर्यंत जी भाषणं झाली ती विचाराची भाषणं करीत होते, तत्वज्ञानाची भाषणं करीत होते. आता काँग्रेसच्या तत्वज्ञानामध्ये कोणता असा दोष निर्माण झाला की त्यांनी काँग्रेस सोडावी? आदर्श घोटाळ्यात नाव आल्यानंतरही काँग्रेसनं अशोक चव्हाण यांना बाजूला सारलं नाही. अशोक चव्हाणांना जेव्हा याबाबत विचारलं तेव्हा त्यांनी आपणही काँग्रेससाठी खूप काही केल्याचं सांगितलं. पर ये भी सच है, मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली, ये भी कोई डिनाई नहीं कर सकता. तो इट वाज नॉट आई एम नॉट मतलब ये मैं पर्सनली ऑब्लाइज हूँ पार्टी के लिए, मेरे पार्टी की लीडरशिप के लिए मैं ऑब्लाइज हूँ. निष्ठावान काँग्रेस नेते पक्ष का सोडतायत याचं आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचा टोला देवेंद्र फडणवीसांनी लगावलाय. देशाच्या मुख्यधारेमध्ये आपण गेलं पाहिजे म्हणून लोक आमच्यासोबत येतात, त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही. ज्यांनी काँग्रेस मोठी केली, ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला दिलं, असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. राजकारणात वेळ आली की निष्ठा गुंडाळून ठेवाव्या लागतात, याचं आदर्श उदाहरण म्हणजे अशोक चव्हाण. पक्षानं 2 वेळा मुख्यमंत्रीपद दिलं, अनेक सत्तापदं दिली, पण जेव्हा पक्षाला दरण्याची वेळ आली तेव्हा अशोक चव्हाणांनी आपला वेगळा मार्ग निवडला. नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये असताना अशोकाचं झाड कोणाला सावली देत नाही असं केलेलं वक्तव्य किती योग्य होतं अशी चर्चा काँग्रेस नेत्यांमध्ये सुरू झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हमीदसह चेतन नावरे, लोकशाही मराठी, मुंबई. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.